कणकवली बसस्थानक इथं फलाटावर लागणारी आणि फलाटावरून सुटणारी अशा 2 एसटी बस परस्परांना धडकल्या। दुर्दैवाने बस पकडण्याच्या घाईत असलेली फातिमा बोत्रे या 30 वर्षीय महिला या दोन्ही बसच्या मध्ये सापडून मृत्युमुखी पडल्या। ही घटना शुक्रवारी सकाळी 10:30च्या सुमारास घडली। अपघातानंतर महिलेला 108 रुग्णवाहिकेने कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले। तिच्या नाकातून रक्तस्राव होत होता। तपासणी अंती तिचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालंय। घटनेची माहिती समजल्यानंतर कणकवली पोलीस तसेच एसटीचे अधिकारी घटनास्थळी उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले होते। तुमच्याकडे तुम्ही काहीतरी सांगा ना, तुमच्या ऑफिसला आले होते काय? तसं नसतं म्हणजे तुम्ही त्या तुम्ही सांगा तुमचे वरिष्ठ भाई मी काय म्हणतो, हे जे गाड्या थांबवलेत ना, माझं म्हणणं की प्रवाशाला त्रास नको द्यायला। जबाबदारी कोणाची आहे? यांचं काम आहे की यांनी सोल्युशन केलं। तुम्ही असे कसे काय गाफील होऊ शकता? समजा तुमच्या घरात कोण गेलं असे राहिले असतात, तुम्ही का नाही केलं? ही सगळी जबाबदारी घ्या। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।